झाली नाही आंघोळ किती वेळ लागेल हा लागायचं काय करतो बघी काय जास्त दिला चालू दिसतो कधी बसून काय चालू झाले काय आरून येतो का नाही कोणत्या लाईनला आहे सिग्नल 1 ठीक आहे तुमची परमनंट जागा आहे काय नाही काय झालं देता का नाही पैसे होईल ना का 7 तारखेला होतं बघा किती वाटते आता 25 तारीख भगवंत भरले अजून 5 दिवस भरते 5 दिवसात किती बरंच पेमेंट होईल 5,000 अरे तुला 15,000 ते आपण केलं झालं ना 2 वर्ष झाले बाबा मग उलटी पालटी बंद करायला काही सांगितलं काय जास्त घेऊन काय खरं
वाजे आहे ते 15 आहे ना ते 15 माहिती 18 आहे ना आधी बोल बोल आओ 1 मिनिटवर चाल राहू दे बोलावं चेअरमन ऐकलं तुम्हाला हा सांगू दे हा सांगू दे बरोबर हा बोल ना काय चाललंय बाकी तेवढं लावून होते त्यांना आपली भेट काढून देते बघतो काय नाही बघतो